सर्व कपडे भरू दे, साड्या भरू दे नवीन नवीन. काकींचं गिफ्ट दाखव. उघड. काकींना न्यू कपाट घेतलंय बघा. चला, एक काकींची इच्छा पूर्ण केली आम्ही. झाली आणि मस्त एकदम चकाचक आपल्या घरी कसं तसाच घेतला ना. तुमची इच्छा काय? ड्रीम काय तुमची ड्रीम? हा काजल, आता गेली काय इच्छा होती? मला माझ्या घराचं घर काय काय कसली कसली अजून काय काय ड्रीम आहेत? आता ही इच्छा सोडून आता काय आता एक कपाट घ्यायचंय बस. अजून अजून काय नाही. ऐकलं तू काजल? विशेष ऐकले? एका साधारण माणसांचे विशेष ऐकले. पहिली विश काय होती? लॅपटॉप घ्यायचा. आणि सेकंड विश काय होती? काकी, ह्या 2 विशेष आहे तुमच्या. तर काय आणि किती काय कॅमेरा चालू आहे. आता काय करता तुम्ही? मी आता ही पिवळं साफ करते. मला एक सांगा, स्लॅबचं घर तर वेळ लागेल, हो, कपाट घ्यायला तुम्हाला किती दिवस लागतील? कपाट काय मी उद्या पण आणू शकते रे. अरे क्या बात है, उद्या पण? उद्या पण आणू शकते. आपल्याला कोणता कपाट आवडतो तुम्हाला? मला गोदरेज. गोदरेज? काजल डायरेक्ट मोठी उडी. चला, गोदरेजचं कपाट बघायचं आपल्या सर्वांना. एक स्वप्न बघावी मोठी मोठी. मग स्वप्न आज पूर्ण करूया ना आपण. रेडी आहे काव्या तू? कितीपर्यंत पाहिजे काकी तुम्हाला? आता काय प्राईस आहे ते बघायला लागणार. मला जास्त मोठं नसलं तरी चालतंय. चला चेक करून येऊया आपण. चला, आज मला एक काजलला आणि सर्वांना समजतं, काजल माझे पण कधीतरी असे ड्रीम्स होते आणि ड्रीम्स फुलफिल व्हायला खूप वेळ लागतात, बरोबर ना? तर आपल्यामुळे जर कोणाचे ड्रीम पॉसिबली होऊ शकतात. जसं लास्ट टाइम आते बोलली होती ना, आजी आते, की आम्हाला कधी मॉलमध्ये फिरताना आलं, कधी फिरताना आलं, तर आपण त्यांना घेऊन गेलो होतो माझ्या डीमार्टला. तर ह्यांच्या ड्रीम्सला अजून 3-4 महिने लागू शकतो. तर ते आज का नाही होऊ शकत. त्यासाठी काजलला रेडी व्हायला लागेल आणि काव्याला पण रेडी व्हायला लागेल. काव्या, चला ह्याच्यात काव्याला कपडे आलेले आहेत, गिफ्ट्स आलेले आहेत. काव्या ह्याच्यातले घाल चांगलेवाले, जा आतमध्ये जाऊन. मी घालणार आहे. जा घालून ये जा. काव्य असले की काव्या पुढे बसते. बस बस बस, काजल बसेल पाठी. बस, चला. कोणता कलर बिलर ठरवलाय काय? काय तिकडे जाऊन बघूया. चला, आता तुम्ही पण आमच्यासोबत चला. आम्ही चाललो कपाट आणायला. काव्या, कोणता कलर ठरवला नाही? लवकर या. काव्याला तर लागले घाई. दिसा काय ती बसायला चालतच. आता बघूया तिकडे काय काय मिळतं आपल्याला बघायला. शॉपिंगला काकींसोबत पहिल्यांदा गाडीत बसलोय. आपली फर्निचर शॉपिंग अशी असते की ती एकदाच घ्यायची असते ना. चला दाखवा, आमच्या काकींचं गिफ्ट दाखवा. उघड. काकींना न्यू कपाट घेतलंय बघा, डबल डोरचा. आणि आपला जो कलर आहे ना, पिंक, तसाच आहे. काव्या पण पूर्ण आतमध्येच राहील. हे बघा, दाखव. तू ड्रॉवर उघड. हे उघड. ड्रॉवरचा बांगड्या बिंगड्या ठेवायला. आता कपडे ठेवून दाखवा काकी आम्हाला. हो. चला, एक काकींची इच्छा पूर्ण केली आम्ही. झाली आणि मस्त एकदम चकाचक आपल्या घरी कसं तसाच घेतला ना. पिंक कलरचा एकदम. डबल डोर आहे. आपला पण डबल डोर आहे ना. डबल डोरच घेतला. बोललो 2-3 हजारासाठी सिंगल डोर कशाला घ्यायचा ना. आता काकी, फक्त तुमचे कपडे राहणार का काव्याचे पण? तिथे आपण ठेवणार माझ्या. काव्याच लपून राहील त्याच्यात. मांजरीला पाठवू नको आतमध्ये. माझं नाही गेली ती. चला, थांबा. फर्निचर शॉपिंग झाली. आता मजा कधी येईल माहिती आहे का? जेव्हा काकीच्या घरी आतमध्ये येईल, जरा पूजा करूया आणि त्याच्यात आम्हाला थोडे कपडे लावून दाखवा.
पिंक कलर छानच वाटतो काजल, एकदम दिसून येतो पिंक कलर. चांगला दिसतो. आपलं पण पिंकच आहे. चला आता वाट बघायची आहे कधी आमचा टेम्पो येतोय. निघाला असेल. निघाला असेल ना. काकीपेक्षा एक्साइटमेंट आम्हाला जास्त झाली. होय मला पण. बुबू ही बाहेर कशी आली? बुबूला थोडीशी जागा द्यावी आतमध्ये जायला. पण आम्ही तिकडे नाही जाते बुबू, हे बघ इकडे चाललो आम्ही काकींच्या घरी. आला का टेम्पो? होय आला. काकींची आता खुशी आता फक्त दिसत नाही आहे, आतून नाचायला वाटत असेल काकी. कपाट गेलेल्या आतमध्ये. आता काव्य पण जाणार. काय खाता तुम्ही एकटे? विक्स. बघ काजल, हे क्यूट आहे ना एकदम. हे क्यूट आहे ना एकदम. काय छोटी छोटी फुलं होती. आणि काजलच्या इकडून काजल काय हे हा मम्मी अरे नाही दोरे गावातनं लहान मुलांचा गेम असतो हा. दाखव कुठे कुठे ती अडकली जायचं कसं? हे कुर्ली पकडली. कुर्ली ही कुर्लीला नाही फिरवत, कुर्ली हिला फिरवते. हा काय ती तिकडे जाणार, तिकडे जायचं. आत आहे इकडे हा. ही शपथ. आली काय करत नाही. हे लहान काय नाही करत, नुसती उभी राहते ती. हे लहान मुलांचा गेम आहे हा. अरे तुला भीती नाही वाटत? कसली अरे पण ते चावणार नाही. अय्या मम्मा. डेंगे काढलेले आहे. काय रे बाबा मला तर खूप भीती वाटते. पाय फिरती बघ. थांब बुड्डी. काव्याला पण भीती वाटते, लांब उभी आहे बघ. सर्व कपडे भरू दे, साड्या भरू दे नवीन नवीन. काकी आता तुम्हाला एक पहिला प्रश्न, ह्याच्यात पहिली गोष्ट काय ठेवाल? माझ्या साड्या ठेवून. ठेवा, दाखवा बघूया. असं सेम आपल्या रूम सारखं आहे ना काजल? असं वाटतं तो उचलून इकडे आणलं फक्त. काकांना आवडला का? काका बघा आहे का मोठा? एकदाच मोठा घेतला म्हणजे कसं आधी ठेवते ती. ती तू दिली साडी. हे बघ. वरती एक शेल्फ, मध्ये शेल्फ, ते ड्रॉवर, ते कीवाले, चावी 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 आहे. 3 आहेत ते, आणि खाली 2 मोठे आहेत. आणि त्याच्यावरून साईडला ते ह्याची एक चावी आणि त्याची एक चावी, 2 चाव्या असतील बघा. हात हात हे बघा वरती लावले चाव्या, ते बघा. लावले. हे काय आहे? काय दाखवा. ते सिक्रेट सोना बिना ठेवायचा त्याच्यात घरातला. काकींचं गार्डन दाखवूया आपण. फुलं बघ. हे फुल खूप मस्त आहे बघ. हे गार्डनिंग चांगली करतात ना, वेगवेगळं. हे बघ दादा फुल असं वाटतं सूर्यफूल. हे छान केले सर्व तुम्ही. एंट्रीला एकदम छान वाटतं. फुल हवंय, मोगरा फुल. हे बघा इथे मोगरा आलेले आहेत. आणि ज्याला पाहिजे त्याने काढून घ्यावे, पण ह्याला लागलेली आले माती. चला नाही तर काजल म्हणायची, काजलला विचारलं नाही. काजल तुझी काय विषय? माझी इच्छा काय नाही. काय नाही झालं आता सर्व वय, माझे सगळं- झालं आता वय बी झाला, आता सर्व झालं. आता काय आपल्याला काय. आणि माझी विश काय सांग काजल? काय काय सांग आता, रिसेंट विश काय माझी? ते माहिती आहे मला. काय सांग? कसं सांगू? सांग बघूया, तुला माहिती आहे सांगते का? मी कानात. नो मी नाही, नो मी बेटर नाही. सर्वांना सांग काय माझी विषय सांग. हा सांग. होमस्टे लवकरात लवकर वाढवायचंय, अजून एक प्रॉपर्टी घेऊन ना. आणि मी काहीतरी अजून? आणलंय. अजून का अजून विश काय असेल? बाबू अजून विश अजून गाडी घ्यायची आहे. या 3 विशेष Four आहेत. wheeler. आता ह्या 3 विशेष राहिलेत माझे. हा, फर्स्ट होमस्टे वाढवणं. अजून सर्वात जास्त तर माझी पहिली विषय की आपलं यूट्यूब चॅनल व्यवस्थित वाढला पाहिजे. फर्स्ट सर्वात टॉपमध्ये, मग होमस्टे वाढवणं, सेकंड 3rd पर्सन येणं, नाही 4th पर्सन येणं. ऑलरेडी 4th पण नाही, 5th काय 6th पर्सन येणं.
कसं म्हणजे आपण दोघं, मम्मी, भाई, दिल ह्यांच्यामध्ये अजून एक जण येणं, हा ते फक्त काजल आणू शकते, बरोबर. हे काय तो पण. आणि थर्ड म्हणजे आता ही तर आपली आहे साथीदार, हा जरा हिच्या जोडीला पण पाहिजे ना कोणतरी टकाटक एकदम. कार कार ही पाहिजे. कशी शॉर्ट डिस्टन्ससाठी ठीक आहे, हो लॉंग ट्रॅव्हलसाठी नाही घेऊन जाऊ शकत. पण मला घ्यायची BMW. घेऊया वेळ घेऊया ना? लागेल जरा पण घेऊया. माझी सर्वात Stay आवडती positive. कार, माझा मी नेहमी एक डायलॉग म्हणायचो, वुड यू लाईक टू हॅव राईड इन माय BMW, असं मी कॉलेजमध्ये स्वतःलाच म्हणायचो, कोणाला दुसऱ्याला नाही. लवकरच आणि काव्या तुझी काय विषय? गावाची काय इच्छा आहे? काय नाही, खेळायचं, छान छान कपडे, छान छान सगळं. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पण सांगा की तुमच्या सर्वांची काय विषय, जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्याला पण माहिती पडेल ना सर्वांची काय विषय. कमेंट बॉक्समध्ये लिहून तरी बघा, काय माहिती कधी कोणाची विश पूर्ण होईल, पूर्ण होईल. सांगूच नाही शकत. इन्सिडेंट कशी झाली आज, हो, काय लगेच. थॉट होता काय अर्धा कामात? तासात निघालो. मी बोललो आपल्या हार्डली किती 2 तास जातील, पण काहीतरी एक व्यवस्थित होईल ना. काय काव्या, बाय बाय करा. बाय बाय. इकडे या आता. काजलने काय काढलंय मी नाही काढलाय, आम्ही दोघांनी काढलाय. हे बघा. ड्रॉइंग केली तिने सगळं काढलेलं आहे. मला फक्त सांगा, हे कोणत्या अँगलनी गाय बैल वाटते की मांजर वाटते. आणि काव्या हे काय आहे? पायरी आहे, काव्याने काढली घरात. पायरी नाही, हे काय आहे? काय घर नाही ते काव्य काय आहे? नाही काय नाही. काढल्याने त्यांना काही माहिती आहे का? आणि इकडे काय रस्त्याचं डांबरीकरण राहिलेलं आपल्या. हो ग्रामपंचायत ना रस्ता. आणि एवढा पाऊस पडला की पूर्ण डोंगरावरती हिरवं हिरवं झालं. हो कोकणला राहतो ना आम्ही. आणि बाकी काय ह्याच्यात? विहीर बघा आमची. अरे वीर काय बोर मारायची डायरेक्ट वीर. बाकी सर्व झालेलं आहे व्यवस्थित एकदम. आणि हे काय आहे, ह्याच्यावर उभू थोडी मारून पण जाऊ शकतं. हे काव्य काय बोललेलं माहिती काय, हे घर आहे आणि त्याच्या बाजूला त्याचा थंडाचं आणलं. हो आणि आम्ही फुल पण काढलंय आधी, लगेच चित्र दाखवायला. हे बघ फुल पण काढलंय. हा बघा फुल. आणि इकडे मी काय काढलंय, हे काजलने काढलं आणि हे मी काढलं. हे काय आहे? ह्याच्यात धूप टाकून पेटवा तुम्ही घरी आता सर्व. हो काय? हे बघ इकडे समोरच होतं ना धूपचं भांड. हा